नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे अश्विनी दरेकर या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते। तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते। तर आज मी तुम्हाला सांगणार आहे रेसिपी। तर विविध डाळींपासून आप्पे कसे बनवायचे तर याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे। चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। आता मी घेणार आहे, माझ्याकडे उडीद डाळ आहे, ती मी 1 वाटी घेतलेली आहे। त्या प्रमाणात मूग डाळ घेते मी, तर मूग डाळ ही मी उडीद डाळीपेक्षा थोडीशी कमी घेतली आहे, अर्धी वाटी। जर तुमच्याकडे हरभऱ्याची डाळ वगैरे असेल तर ती देखील तुम्ही थोडीशी घेऊ शकता। त्यानंतर मी येथे घेतलेले आहे तांदूळ। तांदूळ मी 2.5 वाटी घेतलेले आहे, हे पहा। तर हे जे मिश्रण आहे ते सर्व आता व्यवस्थित स्वच्छ धुवून मी भिजायला घालत आहे आणि यामध्ये मी पोहे देखील टाकणार आहे। पण पोहे मी ही मिश्रण ज्यावेळेस आपण बारीक दळणार आहे त्यावेळेस मी पोहे त्याच्या आधी 5 मिनिट भिजू घालून ते पोहे मी यामध्ये ॲड करणार आहे। तर अशा प्रकारे मी हे तांदूळ वगैरे 4-5 वेळा धुवून घेतले स्वच्छ आणि आता मी त्यांना भिजत घालते। तर मी आता हे मिश्रण सकाळी भिजत घालते, तर मी हे संध्याकाळी याचे बॅटर बनवणार आहे। तर हे जे तांदूळ आहे ना, हे राशनचे तांदूळ आहे। राशनच्या तांदळामुळे आप्पे खूप छान फुलतात, मोठे चांगले स्पंज सारखे होतात। तर येथे आपले जे काही आपण तांदूळ वगैरे भिजायला घातले होते डाळी, त्याचे बॅटर रेडी आहे। आता मी पोहे दाखवते तुम्हाला। तर मी माझ्या अंदाजानुसार एवढे पोहे घेतले आहे। मी आता याला स्वच्छ धुवून हे देखील मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। पहा, मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता मी याचे देखील मिश्रण बारीक करून घेते। तर अशा प्रकारे आपले बॅटर रेडी आहे। तर यामध्ये मी आता टाकत आहे चवीनुसार मीठ। हे पहा, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकू शकता। आणि त्यानंतर मी टाकणार आहे इनो, पण आत्ता बॅटर आपले कमी त्यामुळे मी इनोची अर्धीच पुडी टाकणार आहे। तर अशा प्रकारे मी इनोची अर्धीच पुडी टाकलेली आहे। आता हे मिश्रण मी मस्त एकजीव करून घेते। तर अशा प्रकारे आता आपली बॅटर रेडी आहे। तर आता ह्या बॅटरला आपल्याला भिजून द्यायचं आहे आणि उद्या सकाळी यापासून आता आपण बनवणार आहे आप्पे। जे आपण आप्पे बनवणार आहे ते आगळे वेगळे बनवणार आहे। म्हणजे पहा, येथे मी घेतलेला आहे कोथिंबीर, एक बारीक टोमॅटो कट करून, त्यानंतर कांदा तो देखील बारीक कट केलेला आहे। यात तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकता। त्यानंतर हे आहे आपले बॅटर। आता यामध्ये मी ॲड करणार आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर। अशा प्रकारे मी बॅटरमध्ये कट केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेले आहे। आता हे मिश्रण मी एकजीव करून घेत आहे। आता आप्पे बनवण्यासाठी आपले बॅटर रेडी आहे। प्रकारे मी आप्प्याच्या भांड्यांमध्ये तेल टाकलेलं आहे। आता यामध्ये मी ॲड करणार आहे बॅटर। अशा प्रकारे मी बॅटर देखील ॲड करून घेतले आहे। आता यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि मी हे बारीक आचेवरतीच होऊन देणार आहे। झाकण ठेवल्यानंतर थोड्या वेळाने चेक करायचे। अशा प्रकारे आप्प्यांची जी वन साईड आहे, एक साईड ती व्यवस्थित भाजलेली आहे। आता आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आप्पे दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी। पाहू शकता, वन साईड खूप छान प्रकारे भाजलेले आहे आणि मी व्यवस्थित पलटी करून घेतलेले आहेत। तर आता 1 मिनिट दुसरी जी बाजू आहे ती पण छान प्रकारे भाजून द्यायची आपल्याला। तर अशा प्रकारे फायनली आपले आप्पे रेडी आहेत। पाहू शकता तुम्ही, खूप छान टेक्स्चर आहे। टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा देखील आपल्याला दिसत आहे आप्प्यामधून आणि छान प्रकारे असे दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजलेले देखील आहे। आणि त्याचबरोबर मी बनवलेले आहे खोबऱ्याची चटणी। तर अशा प्रकारे आपली आप्प्यांची रेसिपी रेडी आहे, पाहू शकता तुम्ही। हे पण पहा किती छान टेक्स्चर आले, एकदम लुसलुशीत झालेत। पोह्यांमुळे पण छान होतात आप्पे। मी जस्ट आज पहिल्यांदाच ट्राय केले पोहे वगैरे टाकून, तर खूप छान प्रकारे झालेले आहे। पहा, लुसलुशीत झालेले आहेत एकदम आपले आप्पे। तर तुम्हाला माझी आप्प्याची विविध डाळींपासून बनवलेल्या आप्प्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा। आणि जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाय आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। चला तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।